कोल्हापूर जिल्ह्यात राज्याचे माजी ग्रामविकास व कामगार मंत्री आमदार हसन मुश्रीफ आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. कागलमध्ये मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी घाटगे यांच्या पत्नीबद्दल एकेरी भाषा वापरल्याबद्दल कागल शहरात घाटगे समर्थक आणि हजारो महिलांनी माजी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याविरोधात मोर्चा काढून पुतळा दहन केला. तर दुसरीकडे उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या व मुश्रीफ समर्थकांनी समरजित घाटगे यांच्याविरोधात नेहरू चौक ते उत्तूर बसस्थानकपर्यंत घोषणा देत समरजित घाटगे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून व निषेध रॅली काढून जाहीर निषेध नोंदवला. यावेळी कागल विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष वसंतराव धुरे म्हणाले की हसन मुश्रीफ हे आमचे नेते आहेत. सत्ता असो वा नसो हसन मुश्रीफ यांनी कागल विधानसभा मतदारसंघामध्ये खास करून उत्तर विभाग सुजलाम सुफलाम केला. आंबेहोळसारखा 22 वर्ष रखडलेला प्रकल्प फक्त आणि फक्त मुश्रीफ यांच्यामुळेच पूर्णत्वास गेला. वाडी वस्तीत गल्लीबोळात सुसज्ज रस्ते बनवलेत. असंख्य निराधार माता भगिनींना आपुलकीचा मदतीचा हात दिला. अशा विविध माध्यमातून विकासाचा रथ प्रचंड वेगाने जात असताना सर्व जनता सुखाने नांदत असताना धर्माचा खोटा पगडा घेऊन लोकांची दिशाभूल करणाऱ्या समरजित घाटगेंचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा अशी बेताल दिशाभूल करणारी वक्तव्य केल्यास याहीपेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी संभाजी तांबेकर, महादेवराव पाटील, काशीनाथांना तेली, मारुतीराव धोरपडे, शिरीष देसाई यांची भाषणं झाली. या निषेध फेरीमध्ये व पुतळा दहन करण्यासाठी गणपतराव सांगले, दशरथ धुरे, गंगाधर हराळे, बबनराव पाटील, सुरेश खोत, चंद्रकांत गोरुले, विजय वांगणेकर, गोविंद सावंत, आनंदराव घाटगे, पांडुरंग तोरगले, रामदास साठे, प्रमोद तारळेकर, राजेंद्र चव्हाण, प्रताप अस्वले, संदीप ठाणेकर, विकास चोथे, मारुती देसाई, मच्छिंद्र कडगावकर, पुंडलिक शिंद्रे, पी डी भाकरे, शशिकांत लोखंडे, जयवंत शिंदे, सुरेश पाटील, संजय येजरे, अनिल बेलकर, बंडू पन्हाळकर, तुकाराम येजरे, दशरथ पावले, पांडुरंग रावण, अंबाजी कांबळे, भरत शिमणे, अभिजित येजरे, संजय गाडे, वसंत कोंडुस्कर, शुभम दुरे, सुधीर सावंत, रमेश भेंडवळकर यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.